अथ श्री व्यंकटेश स्तोत्रम. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जिहेरंबा सकळादितु प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाग्रदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधुजना. नमन माझे साष्टांगी ग्रंथायका प्रार्थना शतक. महादोषासी दाहक तो शून्या वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील. जय जाजी व्यंकटरमणा दया सागरा परिपूर्णा. परम ज्योती प्रकाश गहना करीत प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले पितया परित्वा संभाळिले. सकळ संकटापासून रक्षिले पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजिले आघवे. जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्ताच्या. आता परिसावी विज्ञापना कृपाळवा लक्ष्मी रमण. मज घालोनी गर्भादाना अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळवा जगजेठी अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी बेदोनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी. उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षाची फळे मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता कोठोनी असेल कृपावंता. पाषाणासी गुलमलता कैशिया परी फुटतील. अपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपायी करणे तुझं उचित. समर्थाचे घरचे श्वान त्यासी देती सर्वही मान. तैसा तुझा म्हणावी तो दीन हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायातळी आम्ही भिक्षेशी घालवणी जोळी. येणे तुझी ब्रिदावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भंडारी आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पैयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भगवंता. आम्हा लागी कृपणता कोठोनी आणली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती अन्ये पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुआ परमपुरुषा करुणा कैसी तू जणिये. अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केली या जणी मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवा नळ तेणे अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार. एवढा ब्रह्मांड गोल थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरले हळाहळा तेने नीडवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिणली वैखरी. दुष्टपतित दुराचारी अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडीवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्याचे बिढार. कामकल्पनेसी थार दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी करुनी. माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंग धरा. तू अंगीकार केली अगदाधरा कोण दोष गुण गणील. नीचरतली रायासी तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मग कैशी. गावीचे होते लेंड ओहळ गंगेसी मिळता गंगाजळ. काकविष्ठेचे झाले पिंपळ तयासी निंदे कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ
परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊन आकुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अभेर, समर्थे केला न पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा. सच्चिदानंद श्रीहरी, तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळवा लक्ष्मीपती, बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐका कमळापती, तुझे नामी राहो माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत, तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुने प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती, पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती, गुणातीता गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछंधरा, भयकृद्भय नाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा, विरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक काणी वैराग्यवरा, मधुमुर दैत्य संहार करा, असुर मर्दना उग्रमूर्ती. शंख चक्र गदा नरा, गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वरिया, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन देया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवार्या गुणधामा, पावा आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करूनही देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रगटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवीतसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकान पादपद्मे, सुरेख सरळ अंगोलिका, नखे जैशी चंद्ररेखा, गोटी वसुनील अपूर्व देखा. इंद्रनिळाचे परी, चरणी वाळे घागरिया, वाकीवरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटीतटी किंकिणी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळी सोनसळा. कटीवरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख, विद्युल्लतेचे परी. हृदयी श्री वत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान. दयावर्ते कंठस्थान, जयाशी मुनिजन अवलोकिती. उभय बाहू दंड सरळ, नखे चंद्रा परिस तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाचे परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावर ते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ. मुख चंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अद्रा माझी दंतपंगती, जिव्हा जैशी लावण्य ज्योती. अद्रामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखीत दोही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बर्वेपण शिगेसी आले. दोन्ही पातयानी धरले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटाभुकृटिया सुनिळा, कर्णद्वयांशी अभिनव लीळा. कुंडलांच्या पाकती कळा, तो सुखसोळा अलौकिक. बाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केशकुरळ लौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी. त्यावरी मयूरपिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवादिदेव, गुणातीत वासुदेव. माझी या भक्तीस्तव, सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवन अधोक्षजा.
आर्ष भावार्थ हा माझा तुझं अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक बरी घालून तुझं करू मंगल स्नान. पुरुष सुक्ते करून या वस्त्रे आणि यज्ञ पवित तुझं लागी करू प्रित्यर्थ. गंधाक्षता पुष्पे भौत तुझं लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादि करोनी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारोनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्रागमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमलाधीशा. जय जयाजी पूर्णप्रेषा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती. जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठ नायका. जय जयाजी जगपालका भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर घना. जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसावर जेणे घडेल परोपकार. हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थ्याचे भावे लग्न धनार्थ्यासी भावे धन. पुत्रार्थ्याचे मनोरथ पूर्ण पुत्रदेवोनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंत रत. जयाचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ. पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्ठांची पीडा हरण. तात्काळ की जे गोविंदा शैपस्मार कुष्ठादी रोग. ग्रंथ पठणे सरावा भोग. योगाभ्यासियसी योग पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठणे करून या. विद्यार्थ्यासी विद्या व्हावी युद्धिशस्त्रे न लागावी. पठणे जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून या. अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी दिजे मन. एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवी दासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरोनी विश्वास पठण करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठण त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ. पुत्रार्थ्याने 3 मास धनार्थ्याने 21 दिवस. कन्यार्थ्याने षण्मास ग्रंथादरे वाचावा. क्षयपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग. पठणे करून कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त. ऐसे बोलिले श्री भगवंत. साच नमाने जयाचे चित्त त्यासी अदपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करोनी अनुभवे कळो येईल. गजेंद्राच्या कांतासी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाच्या भावार्थासी स्तंभातून प्रगटला. प्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा. उचलोन या स्वानंद कंदा सुखी केले ते वेळी. वत्साचे परिभक्तासी मोहे पानावे देनू जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार भक्तासी घालीसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषोनी वैकुंठ नायक. वर दिधला अलौकिक जेणे सुख सकळासी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळासी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वती सुबदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेम सुख. त्याचा पार न जाणते ब्रह्मादिक. मुनी सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी. त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी. शेषाद्री पर्वती उभासे. देवीदास बिनवी श्रोतया चतुरा. प्रार्थना शतक पठण करा. जावया मोक्षाची या मंदिरा. काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव.
त्याचे चरणी ठेवून या भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देविदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.